सर्वांना नमस्कार. या चॅनलवर काही दिवसापूर्वी मी पेन स्केच सिरीज सुरू केली पहा. वेगवेगळ्या प्रकारचे जे ह्युमन फिगर्स आहेत ते वेगवेगळ्या पेनने कशा काढायच्या ते आपण त्या सिरीजमध्ये पाहतोय पहा. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण हा जो फाउंटन इंक पेन आहे म्हणजेच शाही पेन, या शाही पेनच्या द्वारे स्केच करणार आहोत. पाहूया कसं स्केच होतंय. नक्कीच चांगलं होईल. चांगलं करण्याचा माझा प्रयत्न असेल आणि ते तुम्हाला नक्की आवडेलही. आजचं स्केच तुम्हाला आवडलं तर मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअरही करा. चला सुरुवात करूया. फाउंटिंग पेनने आजचं आपलं स्केच. मित्रांनो, शेजारी स्क्रीनवर तुम्हाला एक वृद्ध व्यक्तीचं फोटो दिसतोय पहा. त्यावरून आपण हे स्केच करतोय. स्केचसाठी मी पेन्सिल घेतली, लीड पेन्सिल, आणि त्याचा एक बेसिक रफ स्केच, त्याचा बेस स्केच इथे करून घेत आहे. मित्रांनो, माझं आर्ट मास्टर गोरे मराठी आणि ड्रॉइंग एक्झाम गाईड हे हिंदी चॅनल आहे. ही चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चित्रकला शिकणाऱ्यांसाठी पुस्तके आहेत. ही पुस्तके अत्यंत उपयोगाची आहेत. बेस स्केच पेन्सिलने थोडं रफ करून घेतल्यानंतर आपण नंतर पेनने त्यावर काम करणार आहोत. हा जो फोटो आहे ते आमच्या शेजारी जे पैठण गाव आहे तिथे एकनाथ महाराजांचा षष्टी उत्सव असतो. त्या षष्टी उत्सवामधला हा फोटो आहे मी घेतलेला आणि तो आपण इथे निवडला आहे. आज फाउंटन इंक पेन इथे आपण वापरतोय. त्याला शाई पेन देखील असं म्हणतात. आणि रेखाटन करत आहोत. आता ही सिरीज आपण सुरू केली, त्यातलं हे आपलं स्केच आहे. आणि प्रत्येक स्केच करत असताना खूप आनंद होतोय आणि भारी वाटतंय आणि एक नवीन अनुभव मिळतोय. कारण की आपण आधी बॉल पेन, वेगवेगळे पेन यापासून स्केच बनवलेत पहा. प्रत्येकाचं फिलिंग वेगळं तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. प्रत्येक पेनमधून जी रेषा आपल्याला मिळते, ती रेषा काढत असताना, त्यातून चित्र तयार होत असताना प्रत्येक रेषेचा, प्रत्येक पेनचा असा वेगळा अनुभव आपल्याला येत राहणार आहे, मिळणार आहे. आता हा जो मी पेन घेतला आहे तो फाउंटन इंक पेन आहे, शाई पेन. हा बऱ्याच वर्षानंतर मी वापरतो आणि याने स्केच करतो. पण आपल्याला आता जरी मी एक बेस फिगरचा बेस इथे काढून घेतला असला पेन्सिलने, तरी मला पेनने डायरेक्ट इथे काम करायचं आहे. म्हणजे तुमची जर रेषा चुकली तर तिला इरेज करता येणार नाही. त्यामुळे प्रत्येक रेषा मोजून मापून विचारपूर्वक आपल्याला येथे काढायचे आहे. याने तुमचा कॉन्फिडन्स जो आहे तो वाढणार आहे. त्यामुळे अशा प्रकारचे स्केच तुम्ही डेली केले पाहिजेत आणि करावेत. ज्यांना या क्षेत्रामध्ये करिअर करायचं त्यांनी तर हे केलंच पाहिजे. या पद्धतीने आपण चेहऱ्याचं काम करतोय. मागच्या काही एपिसोडमध्ये आपण याच प्रकारचे वारकरी या स्केच साठी निवडले होते आणि त्याचे पोर्ट्रेट स्केच आपण केले होते. आता इथे पूर्ण फिगर ड्रॉइंग आपण करतो. म्हणजे डोक्यापासून तर पायापर्यंतची जी फिगर आहे ते इथे आपण काढतोय. आता एखादी बसलेली जी फिगर असते मोठ्या व्यक्तीची, तिचं जे प्रमाण असतं पहा, प्रपोर्शन, तर चेहऱ्याच्या 4 ते 4.5 पट किंवा 5 पट असं ते प्रपोर्शन असतं. माझी जी पुस्तके आहेत ती पुस्तके जे ड्रॉइंग ग्रेड एक्झाम आहेत पहा, एलिमेंटरी आणि इंटरमिडिएट, त्याचबरोबर फाईन आर्टचे विविध कोर्सेस, फाईन आर्टच्या एंट्रन्स एक्झाम प्रवेश परीक्षा देणारे विद्यार्थी आणि त्यांना चित्रकला हा विषय शिकायचा, त्यांच्यासाठी अत्यंत उपयोगाचे आहे. QR कोडेड पुस्तके आहेत.
त्यामध्ये जो स्मरणचित्र हा विषय आहे त्याच्यामध्ये मी उभ्या व्यक्तीचं प्रमाण कसं असावं आणि बसलेल्या व्यक्तीचं, छोट्या मुलांचं प्रमाण कसं असावं, या गोष्टी एकदम डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. पुस्तक जर तुम्ही अभ्यासलं तर तुम्हाला ते लक्षात येईल. आता पहा, या व्यक्तीच्या गळ्यामध्ये जो कपडा आहे, त्याच्या ज्या फोल्ड आहेत त्या कशा काढतो मी, त्याचा देखील आपण स्टडी करायचा आहे. तर त्यात एक वेगळी मजा आहे पहा. प्रत्येक जो आकार आहे, शेप्स आहेत, ते काढताना त्याची मजा औरच असते. त्याचा अनुभव तुम्ही घ्यायचा आहे. तुम्ही जर भीत काम केलं तर ज्या रेषा ज्या निर्माण होणार आहेत त्यात तुम्हाला तशाच जाणवणार आहेत. मग एकदम फ्रीलान्स न भीता काय होईल, पेपर खराब होईल किंवा स्केच चुकू द्या. तुम्ही जो चुकतो तोच शिकत असतो पहा. म्हणजे जिथे तुम्ही चुकणार आहात तिथे शिकणार आहात. त्यामुळे ती गोष्ट डोक्यातून काढून टाका आणि काम करत राहा. याच्यामध्ये जे हाताची रचना आहे पहा, ती अत्यंत किचकट आहे पहा. तरी देखील आपण प्रयत्न करायचा, जसं जमेल त्या पद्धतीने शक्यतो प्रपोर्शन चुकू द्यायचं नाही आणि फास्ट करायचं, एकदम रॅपिड करायचं. त्याच्यामधले डिटेल्स जास्त करत बसायचं नाही. आता इथे आपण इंक पेन वापरलाय पहा. आता पुढच्या स्केचमध्ये आपण जो 3 रुपयाचा बॉल पेन आहे तो आपण वापरून एक व्यक्तीचं हेड स्टडी करूया. म्हणजे फक्त चेहऱ्याच आपल्याला स्केच करायचं पहा. ते पण आपण पेन्सिल न वापरता डायरेक्ट करूया. म्हणजे त्याचा एक वेगळा अनुभव घेऊया. नंतरच्या टप्प्यामध्ये आपण जे कलर पेपर असतात पहा, टिंटेड पेपर, आता तुम्हाला लाईट टिंटेड पेपर जे आहेत पहा, ग्रे आहे, येलो ऑकर आहे, ब्राऊन आहे, त्यावर आपण कलर पेन्सिल म्हणजे समजा ब्लॅक पेन्सिल आहे, व्हाईट पेन्सिल आहे, याचा यूज करून आपण असे स्केच जरा वेगळ्या पद्धतीने कसे करता येतील ते पाहूया. आता हा जो हात आहे त्याची देखील मांडणी रचना अत्यंत किचकट आहे. तरी देखील आपण थोडा वेळ देऊन ती काढण्याचा प्रयत्न करावा. मी मगाशी सांगितलं, जो चुकणार आहे तोच शिकणार आहे. तुम्ही जर यापासून दूर पळाले किंवा याचा जर सराव केला नाही, तुम्ही ड्रॉइंगमध्ये परफेक्ट होणार नाही. या पद्धतीने प्रत्येक रेषा तुम्हाला समोर त्या फोटोमध्ये ज्या पद्धतीने दिसते तशी काढण्याचा प्रयत्न करा. समोर प्रत्यक्ष मॉडेल बसून काढलं तरी चालेल. आपण येणाऱ्या काही काळामध्ये प्राण्यांचे देखील इथे स्केच करणार आहोत. त्यानंतर वेगवेगळ्या गाड्यांची, घरांची, आपल्याला जे असे त्या ज्या फोटोमध्ये किंवा ज्या ऑब्जेक्टमध्ये लाईकनेस वाटेल अशी ऑब्जेक्ट आपण निवडणार आहोत आणि त्यामध्ये काम करणार आहोत. मी पण फार दिवसानंतर हे स्केच करायला सुरुवात केलेली पहा. खूप गॅप पडला आणि खूप भारी वाटतंय. त्याचा खूप मला आनंद होतो. हे पूर्वीच करायला पाहिजे होतं, पण लेट पण थेट करूया, छान होईल. ही सिरीज एकदम सुंदर होणार आहे. तुम्ही पण या प्रकारचा प्रयत्न करावा आणि मला हे तुम्ही केलेले स्केच शेअर करावे. या पद्धतीने त्यात मी काही शॅडोचा यूज करतोय पहा, ज्याने चित्रामध्ये उठाव निर्मिती मिळते पहा. म्हणजे पुढे आलेला भाग, मागे असलेला भाग, यातून तुम्हाला तो दाखवता येतो. त्यासाठी काही तिरप्या रेषेंच्या मदतीने, सरळ रेषेंच्या मदतीने शेडिंग पण मी इथे करत आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जे काम होतं पहा,
आणि काही हातांची रचना आणि जे कपडे आहेत त्या कपड्यांवरचे जे फोल्ड आहेत त्यामध्ये एक औरच मजा आहे. ते काढत असताना ते करत असताना खूप एन्जॉय केलंय मी. अशा पद्धतीने आपण आता पायाची जी रचना आहे पहा ती काढतो. याचा उपयोग तुम्हाला या प्रॅक्टिसचा उपयोग नक्कीच मेमरी ड्रॉइंग स्मरणचित्र या विषयासाठी होणार आहे. त्यामुळे असे प्रयत्न करत राहा. आता काही याच्यामध्ये एपिसोडमध्ये आपण ग्रुप करणार आहोत. म्हणजे ज्या इमेजमध्ये ग्रुप आहे, 2 लोक आहेत, 3 लोक आहेत, असं 3-4 लोकांचा ग्रुप आहे, असं त्यांचं आपण एकत्र करून ड्रॉइंग करणार आहोत. त्याला व्यवस्थित असं कंपोज करणार आहोत. आता पहा याच फोटोमध्ये याच्या मागे 2 व्यक्ती बसलेत पहा आणि एक व्यक्ती अजून एक झोपलेला आहे. तर तो मागचा जो आहे तो जर काढला असता तर छान कंपोजिशन झालं असतं. तर आपण टप्प्याटप्प्याने ते करणार आहोत. गाड्यांचे रेखाटन करणार आहोत, घरांची करणार आहोत, पक्ष्यांची, प्राण्यांची. ते पण करूया म्हणजे तुम्हाला थोडं वेगळं स्केच केल्याचा अनुभव वाटेल या पद्धतीने. आता याच्यामध्ये मी मागचे जे पडदे आहेत त्याच्या ज्या रेषा आहेत त्या काढल्यानंतर पहा किती सुंदर कंपोजिशन दिसायला लागलंय आणि त्याला एक वेगळाच असा लाईकनेस त्या रेषेमुळे प्राप्त झालेला आहे. हे आपल्याला जसं तुम्ही काम करत जाणार आहात तसं ते सुचत जाणार आहे. आज आपण पूर्ण व्यक्तीचं स्केच केलेलं आहे. पुढच्या एपिसोडमध्ये आपण फक्त चेहऱ्याचं काम करूया. किती आपल्याला त्याच्यामध्ये डिटेल काम करता येतंय ते आपण उतरूया. अशा पद्धतीने पूर्ण स्केच, त्यानंतर हेड स्टडी किंवा पोर्ट्रेट स्केच हे देखील आपण करायचे आहे. इथे आपण आज फाउंटन इंक पेनचा अनुभव घेतलेला आहे आणि सुंदर स्केच तयार केलेला आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन स्केचसह, नवीन विषयासह. थँक्यू.